नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते। आज मी बनवणार आहे लसुनी आलू फ्राय। त्याला आपण आता सुरुवात करूया। आपल्याला पहिल्यांदा पाणी गरम करून घ्यावं लागेल। मी पाणी गरम करायला ठेवते। बटाटे कसे चिरलेत ना ते मी तुम्हाला सांगते। 5 मिनिटं झाले मी ते पाण्यात ठेवलेत। बटाट्याची सालं काढली आहेत आणि ही अशा फोडी केल्या आहेत। आता पाणी उकळलं ना की 5 मिनिटं आपण त्याच्यामध्ये त्याला शिजवून घेऊया। आपलं पाणी उकळलंय। मी आता बटाट्याच्या फोडी त्यामध्ये टाकते। बटाटे आपण आता 5 मिनिटं उकळत ठेवूया, तोपर्यंत वाट बघते। आता काय झालं ना, बरेच दिवस झाले मी भाज्यांचे प्रकार भरपूर दाखवले, म्हणून म्हटल्यात एक स्टार्टरचा प्रकार दाखवूया। लहान मुलांना दुपारच्या वेळी खाण्यासारखा आहे हा, तुम्ही नक्की करून बघा। आपले बटाटे ना 50 ते 60% शिजून झाले। आता मी गॅस बंद करते। बटाट्यांमधलं पाणी आता काढून घेऊया। आता आपल्याला ना बटाट्यांना कोट करायचंय। त्याकरता मी इथे मैदा घेतलाय, हा 3 टेबलस्पून आहे। हे आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे, ही 2 टेबलस्पून। कॉर्नफ्लोअर 1 टेबलस्पून। लाल तिखट 1 टेबलस्पून। ही काळी मिरी पावडर आहे, ही 1 टीस्पून। हळद 1 टीस्पून। थोडीशी कोथिंबीर आणि हे चवीप्रमाणे मीठ। थोडंसं पाणी घेते, आपल्याला पेस्ट करायची आहे म्हणून। हे ना एवढं असं पातळ करायला लागणार आहे आपल्याला, जेणेकरून ते बटाट्यांना चांगलं लागेल असं। हे बटाटे आपण त्यामध्ये घालूया। हे सगळं मिक्स करून घेऊया आपण। बटाटे छान कोट झालेत आणि एका बाजूला मी तेल गरम करायला ठेवलंय। तेल आपलं चांगलं गरम झालंय। आपल्याला हे सगळे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत। आपले बटाटे एकदम छान क्रिस्पी झालेत, एकदम छान लालसर झालेत। आता आपण ते काढूया। आता असेच बाकीचे बटाटेही ना आपण छान फ्राय करून घेऊया। आपले हेही बटाटे एकदम छान फ्राय झालेत। आता मी सगळे ते काढून घेते। बटाटे तर फ्राय झालेत। आता तुम्ही विचार करत असाल की लसुनी फ्राय कसे केलेत। आता ॲक्च्युली लसणाची फोडणी देऊन लसुनी फ्राय करायचेत। त्याकरता मी कढई तापवत ठेवली आहे। 2 टेबलस्पून मी तेल टाकलंय। तेल जास्त नाही टाकायचंय। आपलं तेल छान तापलंय। आता मी यामध्ये ना लसणाची पात आहे ही, तिच्यातला फक्त खालचा लसणाचा भाग मी घेतलाय, तो आता मी फ्राय करून घेते। हा लसूण थोडासा क्रश करून घेतलाय। आता त्यामध्ये थोड्या मिरच्या बारीक करून घेतल्यात। ही लाल मिरची, सुकलेली लाल मिरची आहे, तिला थोडंसं क्रश करून घेतलंय। लसूण मिरची छान फ्राय झालाय। आता मी ना त्यामध्ये हे बॅटर थोडंसं त्यामध्ये टाकून घेते। आपल्या बॅटरमध्ये मीठ आहेच, पण तरी अगदी थोडं मीठ मी टाकते। अगदी चिमूटभर मीठ टाकलंय। आता लगेच आपण हे आपले बटाटे जे फ्राय केले होते ना ते टाकणार आहोत। हे सगळं आपण एकदम छान मिक्स करूया। आता याला आपण टॉस करून घेऊ। आपले लसुनी आलू फ्राय एकदम छान झाले। आता फक्त ही जी लसणाची पात आहे ना
ती मी वरनं टाकते थोडी. ह्या लसुणी आलू फ्रायमध्ये ना शेवटी तुम्ही थोडंसं मध टाकलं ना तरी ते अतिशय अप्रतिम लागतात. लहान मुलांना असू देत, मोठ्या माणसांना असू देत, अतिशय आवडतात हे, आणि तुम्ही करून बघा नक्की. आता आपण सर्व करून घेऊया. अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी तुम्ही बघत जा रुचकर मेजवानी.